आज बनवूया, तर व्हाईट कंपाऊंड पासून नाही तर मी डार्क कंपाऊंड पासून घनाज बनवणार आहे। त्याआधी आपल्याला घनाज बनवताना दूध, थोडंसं दूध लागणार आहे, एक डब्बा लागणार आहे आणि ही चाळणीची प्लेट लागणार आहे। मी पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घेतलं आहे, त्याच्यावर ही चाळणीची प्लेट ठेवणार आहे आणि त्याच्यावर हा डब्बा ठेवणार आहे। तर आपण आता डार्क कंपाऊंड पासून घनाज कसं बनवायचं ते पाहू। तर हे मी डार्क कंपाऊंड घेऊन, आता हे डार्क कंपाऊंड मी खिसून घेणार आहे। आता हे डार्क कंपाऊंड चांगलं खिसून झालेलं आहे, आता हे कंपाऊंड मी ह्या डब्यात टाकून पाणी चांगलं उकळलेलं आहे। माझ्या चॅनलला असंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।